Good morning, students. In last lecture we had discussed about the respiratory system, and in which we had discussed about the functions and what is the meaning of external respiration, internal respiration, and various organs which are involved in the respiratory system. Okay. We also discussed the functions of respiratory system. Okay, and what is the breathing mechanism, that is what is the meaning of inhalation and exhalation. ओके, तर आपण लास्ट लेक्चरला हे सगळं डिस्कस केलं होतं. एक्सटर्नल रेस्पिरेशन म्हणजे काय, इंटरनल रेस्पिरेशनमध्ये काय होतं, हे आपण लास्ट लेक्चरला बघितलं. आणि आपला जो रेस्पिरेटरी सिस्टीमची वेगवेगळे ऑर्गन्स आहेत त्याच्यामध्ये आपण डिस्कस केलं होतं. जसं रेस्पिरेटरी सिस्टीम्समध्ये वेगवेगळे ऑर्गन्स मिळून ही रेस्पिरेटरी सिस्टीम बनलेली आहे. त्याच्यामध्ये नोज अँड नेझल कॅव्हिटी आहे, फायरिंग्स आहे, लॅरिंग्स, नंतर ट्रेकिया, ब्रॉन्काय, ब्रॉन्कियल्स अँड ॲल्व्हिओलाय. ओके, अँड देन लंग्स. तर हे इम्पॉर्टंट ऑर्गन्स आहेत रेस्पिरेटरी सिस्टीमचे. आपण फर्स्ट ऑर्गन डिस्कस केलं होतं, त्याच्यामध्ये नोज बघितलं होतं. तर नोजमध्ये आपण वेगवेगळे त्याचे पार्ट्स बघितले. नोज अँड नेझल कॅव्हिटी, एक्सटर्नल नोज आणि इंटरनल नोज हे आपण डिस्कस केलं होतं लास्ट लेक्चरला. नेझल कॅव्हिटीची नेझल कॅव्हिटीमध्ये काय असतं ते डिस्कस केलं. त्याच्यानंतर त्याचे फंक्शन्स बघितले होते आपण. फंक्शन्स नोजचे फंक्शन्स काय आहेत, रेस्पिरेटरी फंक्शन आहे आणि नॉन रेस्पिरेटरी फंक्शन्स, असे दोन फंक्शन नोज हे परफॉर्म करतं. त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी फंक्शन्समध्ये जसं ब्रीदिंग आहे, नंतर एअर कंडिशनिंग म्हणजे वॉर्मिंग अँड ह्युमिडिफिकेशन, हे रेस्पिरेटरी फंक्शन्स आहेत, किंवा क्लिन्झिंग. तर हे रेस्पिरेटरी फंक्शन्समध्ये येतं. जसं क्लिन्झिंगमध्ये नॉस्ट्रिल्स मध्ये हेअर्स प्रेझेंट असतात, तर ते काय करतात, फिल्टर करतात. जे डस्ट असेल तर त्या आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये एंटर करण्यापासून ते काय करतात, प्रिव्हेंट करतात. तर हे हेअर्सचं काम आहे. तर क्लिन्झिंग, ओके, ह्युमिडिफिकेशन ऑफ द एअर इन दी नोज, हे पण एक इम्पॉर्टंट फंक्शन आहे, रेस्पिरेटरी फंक्शनमध्ये येतं, नोजच्या फंक्शन्समध्ये. नंतर नॉन रेस्पिरेटरी फंक्शन्स जे आहेत त्याच्यामध्ये स्मेल अँड ऑलफॅक्टरी फंक्शन्स, स्मेल फंक्शन आणि ऑलफॅक्टरी, स्मेल किंवा त्यालाच काय म्हणतो, ऑलफॅक्टरी फंक्शन्स असं आपण म्हणतो. ओके, नेक्स्ट फंक्शन आहे व्हॉइस. नोजमध्ये व्हॉइस प्रोडक्शन जे आहे ते पण इम्पॉर्टंट फंक्शन आहे. नोज आपल्याला माहिती आहे की आपण नाकाद्वारे स्मेल रिकग्नाईज करू शकतो, आणि व्हॉइस किंवा स्पीच हे पण सपोर्टिव्ह रोल आहे. नोज प्ले अ सपोर्टिव्ह रोल इन स्पीच. आपण जेव्हा बोलतो तेव्हा नाक एक सपोर्टिव्ह रोल प्ले करतो. ओके, तर हे काही इम्पॉर्टंट फंक्शन्स आहेत नोजचे. तर आपण लास्ट लेक्चरला हे डिस्कस केलं. आज आपल्याला बघायचं आहे आपले नेक्स्ट ऑर्गन, त्याच्यामध्ये फायरिंग्स. ओके, फायरिंग्स आज आपण डिस्कस करणार आहोत. तर फॅरिंग्सला आपण फॅरिंग्स असा ऑर्गन आहे की जो दोन सिस्टीममध्ये, ओके, कॉमन स्पेस आहे. फॅरिंग्स इज द कॉमन स्पेस यूज बाय बोथ द रेस्पिरेटरी अँड डायजेस्टिव्ह सिस्टीम. फॅरिंग्स हा असा ऑर्गन आहे की जो रेस्पिरेटरी सिस्टीमचा पण ऑर्गन आहे, तर डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये पण याचा रोल आहे फॅरिंग्सचा. ओके, अँड फॅरिंग्स इज कॉमनली कॉल्ड दी थ्रोट. आपण जे थ्रोट म्हणतो त्याला कॉमन म्हणजे आपण आपल्या याच्यामध्ये काय बोलतो, त्याला कॉमनली थ्रोट असं म्हणून ओळखतो. पण फॅरिंग्स पण हा त्याचा मेडिकल टर्म आहे. ओके, तर फॅरिंग्स कॉमन पाथवे फॉर एअर अँड फूड. फॅरिंग्सला काय म्हणू शकतो, फॅरिंग्स इज द कॉमन पाथवे फॉर बोथ एअर अँड फूड. कॉमन पाथवे आहे, हवा पण तिथूनच पास होते, त्याच पाथवेने हवा पण पास होते. किंवा फूड जे आहे, आपण जे फूड इनटेक करतो माऊथने, तोंडाने, तर ते पण कुठून जातं, फॅरिंग्स थ्रू त्याला पास व्हावं लागतं. ओके, तर हे वेगवेगळे त्याचे कॉमन पाथवेज आपण डिस्कस केल्यानंतर वेगवेगळे वॉल्स आहेत त्याच्यामध्ये. कॉमनली आपण बघू तर फॅरिंग्स काय आहे, फॅरिंग्स इज अ फनेल शेप ट्यूब. जनरली फॅरिंग्सला काय म्हणू शकतो आपण, फनेलच्या आकाराची एक ट्यूब आहे, अँड विच इज अबाउट 12 to 15 सेंटीमीटर लॉंग, नियर अबाउट 5.1
इंच किंवा मग 12 ते 15 सेंटीमीटर लॉंग अशी फनेल शेप ट्यूब आहे. अँड इट कनेक्ट्स द नेझल अँड ओरल कॅव्हिटी. फॅरिंग्स फॅरिंग्सला काय म्हणू शकतो आपण, फॅरिंग्स दोन कॅव्हिटीला कनेक्ट करतं, एक तर नेझल अँड ओरल कॅव्हिटी. ओके, टू दी लॅरिंग्स. इट कनेक्ट्स द नेझल अँड ओरल कॅव्हिटी टू दी लॅरिंग्स. लॅरिंग्सला त्याची नेझल कॅव्हिटी आणि ओरल कॅव्हिटी कुणाला कनेक्ट असते, लॅरिंग्सला. ओके, लॅरिंग्स आणि इसोफॅगस. ओके, इसोफॅगस जे नेक रिजनमध्ये असतं तर तिथे ते कनेक्ट होतं. ओके, अँड सर्व ॲज दी कॉमन पॅसेजवे फॉर द फूड अँड एअर. कॉमन पॅसेजवे किंवा कॉमन पाथवे आपण म्हणू शकतो एअर आणि फूडसाठी. एकदम कॉमन पॅसेज आहे फॅरिंग्सचा. ह्याचं जनरली आपण बघू शकतो, इट एक्सटेंड्स फ्रॉम दी बेस ऑफ द स्कल. स्कलचा जो बेस आहे तिथून अँड कंटिन्यूज टू द लेवल ऑफ 6 वर्टिब्रा. कुठून कुठपर्यंत असतं फॅरिंग, इट एक्सटेंड्स फ्रॉम दी बेस ऑफ द स्कल अँड कंटिन्यूज टू द लेवल ऑफ दी 6 वर्टिब्रा. 6व्या वर्टिब्रापर्यंत हा कंटिन्यू होतो. ओके, सो द फॅरेंजियल वॉल्स आर अटॅच अँटेरियरली टू दी ओरल कॅव्हिटी. फॅरेंजियल वॉल्स जे आहेत ते अँटेरियरली म्हणजे पुढच्या साईडला कुठे अटॅच होतात, ते ओरल कॅव्हिटीला. ओके, ओरल कॅव्हिटी, देन लॅरिंग्स अँड नेझल कॅव्हिटी, इथे ते अटॅच होतात अँटेरियर साईडला. ओके, आणि ह्याच बेसिसवर. ओके, सो ह्या बेसिसवर बेस्ड ऑन धिस फॅरिंग्स कॅन बी ॲनाटॉमिकली डिवायडेड इंटू दी 3 रिजन्स. 3 रिजन्समध्ये फॅरिंग्स डिवाइड केलेलं आहे. जसं फर्स्ट 3 रिजन्स कुठले कुठले आहेत, नॅझोफॅरिंग्स, ऑरोफॅरिंग्स आणि लॅरिंगोफॅरिंग्स. पहिला रिजन कुठला आहे, नॅझोफॅरिंग्स. सेकंड आहे ऑरोफॅरिंग्स आणि थर्ड वन आहे लॅरिंगोफॅरिंग्स. नेझोफॅरिंग्स, ऑरोफॅरिंग्स आणि लॅरिंगोफॅरिंग्स असे 3 सेक्शन्स, 3 सेक्शन्स ऑफ द फॅरिंग्स म्हणू शकतो किंवा 3 रिजन्स आपण म्हणू शकतो फॅरिंग्सचे. ओके, सो फर्स्ट इज नॅझोफॅरिंग्स. नॅझोफॅरिंग्स काय आहे, नॅझोफॅरिंग्सला आपण काय म्हणतो, इथे दिलं आहे की इट कंटेन्स दी फॅरेंजियल टॉन्सिल्स अँड विच एड इन दी बॉडीज इम्युन डिफेन्स. याच्यामध्ये काय असतं, फॅरेंजियल टॉन्सिल्स असतात नॅझोफॅरिंग्समध्ये. ओके, अँड नॅझोफॅरिंग्स लाईज ॲट द बॅक ऑफ दी पोस्टिरियर कोंची. नॅझोफॅरिंग्स कुठे असतं, जे पोस्टिरियर कोंची किंवा आपण असं म्हणू शकतो नॅझोफॅरिंग्स विथ लाईज बिहाइंड दी नेझल कॅव्हिटी. नेझल कॅव्हिटीच्या मागच्या साईडला नेझोफॅरिंग्स असतं. ओके, नॅझोफॅरिंग्स विथ लाईज बिहाइंड दी नेझल कॅव्हिटी. ओके, अँड इट कंटेन्स दी ओपनिंग फॉर युस्टेचियन ट्यूब्स. युस्टेचियन ट्यूब्स असतं, इयरचा पार्ट आहे तो, तर त्या युस्टेचियन ट्यूबचं ओपनिंग. ओके, इट कंटेन्स दी, याच्यामध्ये काय असतं नॅझोफॅरिंग्समध्ये, जी युस्टेचियन ट्यूब्स आहे त्याची ओपनिंग पण असते. ओके, ऑन द लॅटरल वॉल. लॅटरल वॉलच्या साईडला युस्टेचियन ट्यूबसाठी ओपनिंग असते. ओके, तर जसं द रूफ ऑफ द नॅझोफॅरिंग्स इज फॉर्म बाय दी inclined skull base and consist of sphenoid bone and occipital bone. रूफ जे आहे नॅझोफॅरिंग्सचं ते कसं तयार होतं, इट इज द रूफ ऑफ द नॅझोफॅरिंग्स इज फॉर्म बाय दी inclined skull base and consist of sphenoid bone. पोस्टेरियर पार्टला स्पिनॉइड बोन असतो आणि अँड ऑसिपिटल बोन, बेसल पार्टला ऑसिपिटल बोन हा असतो. ओके, तर लॅटरल वॉलला काय असतं ते बघितलं आपण. 2 इंटरनल नेयर्स अँड द ओपनिंग ऑफ द ऑरोफॅरिंग्स. काय असतं, 2 इंटरनल नेयर्स अँड ओपनिंग इन टू दी ऑरोफॅरिंग्स. द पोस्टेरियर वॉल्स हाऊस दी फॅरेंजियल टॉन्सिल्स. हां, आपण बघितलं इथे की जे फॅरेंजियल टॉन्सिल्स आहेत त्याचे पोस्टेरियर वॉल साईडला, पोस्टेरियर वॉल्सला असतात. काय, फॅरेंजियल टॉन्सिल्स हे असतात. ओके, तर हा फर्स्ट पार्ट नॅझोफॅरिंग्स. सेकंड आहे ओरोफॅरिंग्स. सेकंड पार्ट कुठला आहे किंवा सेकंड रिजन किंवा सेकंड सेक्शन म्हणू शकतो, तो आहे ओरोफॅरिंग्स. ओरोफॅरिंग्स इज कुठे असतं ते ओरोफॅरिंग्स, इट लाईज, ओरोफॅरिंग्स इज लाईज
कुठे असतं? ओरोफॅरिंक्स लाईज पोस्टिरियरली टू दी ओरल कॅव्हिटी. जी ओरल कॅव्हिटी आहे त्याच्या पोस्टिरियर साईडला. तर इट लाईज पोस्टिरियरली टू दी ओरल कॅव्हिटी, इन्फिरियरली टू दी सॉफ्ट पॅलेट अँड सुपेरियरली टू दी इपिग्लॉटिस. इपिग्लॉटिस याचं एक्झॅक्ट रिझन काय? इट लाईज पोस्टेरियरली मागच्या साईडला ओरल कॅव्हिटीच्या असतं, इन्फेरियरली म्हणजे खालच्या साईडला सॉफ्ट पॅलेटच्या खालच्या साईडला, आणि सुपेरियरली म्हणजे वरच्या साईडला टू दी इपिग्लॉटिस असतं. तर इथे ओरोफॅरिंक्स हे सिच्युएटेड आहे. किंवा विच इज कंटिन्युअस इन फ्रंट विथ द माउथ अँड बिलो विथ दी लॅरिंजियल पार्ट ऑफ द फॅरिंक्स. ओरोफॅरिंक्स कुठे म्हणू शकतो अजून आपण? जर का अजून समजायचं असेल त्याचं लोकेशन, विच इज द कंटिन्युअस इन फ्रंट विथ माउथ, अँड बिलो विथ लॅरिंजियल पार्ट ऑफ द फॅरिंक्स, अँड बिलो द लॅरिंजियल पार्ट ऑफ द फॅरिंक्स. इट्स लॅटरल वॉल कंटेन्स दी टॉन्सिल्स. त्याची लॅटरल वॉल्समध्ये काय असतात? टॉन्सिल्स हे कंटेंट असतात. ओके, सो द ओरोफॅरिंक्स हॅज ओनली वन ओपनिंग फ्रॉम दी माउथ. ओरोफॅरिंक्समध्ये फक्त एकच ओपनिंग असतं माउथकडून. ओके, द ओरोफॅरिंक्स सर्व ॲज द कॉमन पॅसेज फॉर एअर, फूड अँड ड्रिंक. ओरोफॅरिंक्सचा रोल काय आहे? हा कॉमन पॅसेज आहे. कशासाठी? एअर, फूड आणि ड्रिंक. आपण जे ड्रिंक करतो, वॉटर असेल किंवा काही, त्याच्यासाठी कॉमन पॅसेज कुठला आहे? ओरोफॅरिंक्स हा पार्ट कॉमन पॅसेज म्हणून वर्क करतो. ओके, तिसरा रिझन आहे लॅरिंगोफॅरिंक्स. थर्ड रिझन इज अ लॅरिंगोफॅरिंक्स. तर लॅरिंगोफॅरिंक्सला आपण काय म्हणू शकतो? बॉटम सेक्शन ऑफ द फॅरिंक्स, फॅरिंक्सचा एकदम खालचा पार्ट, लॅरिंगोफॅरिंक्स एकदम खालचा पार्ट आपण म्हणू शकतो. अँड किंवा इट इज द लोवेस्ट पार्ट. बॉटम सेक्शन म्हणा किंवा इज द लोवेस्ट पार्ट. फॅरिंक्सचा सगळ्यात लोवेस्ट पार्ट म्हणणार किंवा बॉटम सेक्शन आपण म्हणू शकतो. ओके, वेअर द रेस्पिरेटरी ट्रॅक डिवाइड इंटू दी इसोफॅगस अँड दी लॅरिंक्स. जिथे रेस्पिरेटरी ट्रॅक दोन पार्टमध्ये डिवाइड होतात, एक तर इसोफॅगसमध्ये डिवाइड होतं आणि लॅरिंक्समध्ये, अशा दोन पार्टमध्ये डिवाइड होतं लॅरिंगोफॅरिंक्सपासून. ओके, तर इथे एक्झॅक्ट लोकेशन दाखवलेलं आहे. नॅझोफॅरिंक्स, ओरोफॅरिंक्स कुठे आहे ते येलो कलरमध्ये जे दिसतंय ते इथे हे नॅझोफॅरिंक्स आहे. नंतर ओरोफॅरिंक्स हे पिंकिश कलरमध्ये दिसतंय, हे ओरोफॅरिंक्स आहे. आणि स्काय ब्लू कलरमध्ये दिसतंय ते लॅरिंगोफॅरिंक्स हा रिझन दिसतोय फॅरिंक्सचा. ओके, त्याची आपण लेंथ बघितली 12 to 15 सेंटीमीटर लॉंग एवढी त्याची लेंथ असते. ओके, तर हे लॅरिंगोफॅरिंक्स काय? इट लाईज बिहाइंड दी लॅरिंक्स. अजून त्याचं एक्झॅक्ट लोकेशन समजून घ्यायचं असेल तर लॅरिंक्सच्या मागच्या साईडला, बिहाइंड दी लॅरिंक्सच्या मागच्या साईडचा जो फॅरिंक्सचा पार्ट आहे त्याला आपण काय म्हणू शकतो? लॅरिंगोफॅरिंक्स असं म्हणतो. ओके, तर हे सगळं फॅरिंक्सबद्दल इन्फॉर्मेशन आहे. तर फॅरिंक्समध्ये काही टिश्यू लेयर्स असतात. फॅरिंक्स इज मेड अप ऑफ दी वेरियस टिश्यू लेयर्स. फॅरिंक्स इज लाईन बाय दी फॉलोविंग 3 टिश्यू लेयर्स. 3 टिश्यू लेयर्स असतात त्याच्यामध्ये. पहिला आहे म्युकस मेम्ब्रेन, दुसरा आहे फायब्रस टिश्यू आणि तिसरा आहे मसल टिश्यू. असे 3 टिश्यू लेयर्सने हे फॅरिंक्स बनलेलं आहे. त्याच्यामध्ये म्युकस मेम्ब्रेन फर्स्ट लेयर, फायब्रस टिश्यू आणि तिसरा आहे मसल टिश्यू. म्युकस मेम्ब्रेन जे आहे लायनिंग द नोज कंटिन्यूअस इन दी नॅझोफॅरिंक्स. म्युकस मेम्ब्रेन लायनिंग द नोज अँड कंटिन्यूअस इन दी नॅझोफॅरिंक्स अँड इट इज कंपोज्ड ऑफ दी सिलिएटेड कॉलमनार इपिथेलियम. हे जे म्युकस मेम्ब्रेन आहे हे कशाने बनलेलं असतं? सिलिएटेड कॉलमनार इपिथेलियमने हे बनलेलं असतं. ओके, त्याच्यामध्ये स्ट्रॅटिफाईड स्क्वॅमस सेल्स असतात, फॉर्म दी म्युकस लायनिंग इन द ऑरोफॅरिंक्स अँड द लॅरिंगोफॅरिंक्स. स्ट्रॅटिफाईड स्क्वॅमस सेल्स असतात, टफ सेल्स आहेत, विच फॉर्म्स दी म्युकस लायनिंग इन दी ऑरोफॅरिंक्स अँड दी लॅरिंगोफॅरिंक्स. ओके, सेकंड जो लेयर आहे फायब्रस टिश्यू असतं, विच फॉर्म्स दी मिडल लेयर. फायब्रस टिश्यूचा जो लेयर आहे तो मिडल लेयर असतो अँड इट इज थिक इन दी नॅझोफॅरिंक्स पार्टमध्ये हा थिक होतो अँड बिकम्स थिन ॲट दी लोअर एंड. नॅझोफॅरिंक्सला थिक होतो आणि लोअर एंड म्हणजे खाली येत तो काय होतो? थिन होऊन जातो. नेक्स्ट आहे
मसल टिश्यूज विच कवर्स दी फॅरिंग्स. मसल टिश्यू काय करतात, फॅरिंग्सला कवर करतात. अँड इट इज मेड अप ऑफ दी न्युमेरस इनव्हॉलेंटरी कॉन्स्ट्रिक्टर मसल. जे इनव्हॉलेंटरी मसल्स आहेत त्याच्याने हे मसल टिश्यू बनलेले असतात. ओके, याचा एक इम्पॉर्टंट रोल काय आहे मसल टिश्यूचा. इम्पॉर्टंट रोल मसल टिश्यू परफॉर्म करतात. इट्स इम्पॉर्टंट रोल इन दी प्रोसेस ऑफ स्वॅलोविंग. त्याला डेग्लुटेशन म्हणतात. ओके, डेग्लुटेशन म्हणजेच काय, स्वॅलोविंग प्रोसेसमध्ये हे मसल टिश्यू त्यांचा रोल प्ले करतात. ओके, आणि हे जे मसल्स आहेत दीज मसल्स आर इनव्हॉलेंटरी इन नेचर. याचं नेचर कसं असतं, ह्या मसल्सचं इनव्हॉलेंटरी नेचर असतं. ओके, अँड डेग्लुटेशन इज नॉट अंडर व्हॉलेंटरी कंट्रोल. आपल्या व्हॉलेंटरी कंट्रोलमध्ये डेग्लुटेशन ही प्रोसेस नसते. ओके, तर याचे फंक्शन्स काय आहेत, फंक्शन्स ऑफ द फॅरिंग्स. इट कॅन बी कॅटेगराइज इन टू दी फॉलोविंग 3 मेन कॅटेगरीज. फंक्शन्स आहेत फॅरिंग्सचे 3 क्लासेसमध्ये त्याचे फंक्शन्स कॅटेगराइज केलेले. फर्स्ट आहे डायजेस्टिव्ह फंक्शन, सेकंड आहे रेस्पिरेटरी फंक्शन, तिसरा आहे अदर फंक्शन्स. त्याच्यामध्ये मग टेस्ट, हिअरिंग, प्रोटेक्शन, देन स्पीच, एअर कंडिशनिंग असे काही फंक्शन्स हे फॅरिंग्स परफॉर्म करतात. ओके, डायजेस्टिव्ह फंक्शन्समध्ये काय, फॅरिंग्स इट प्रोव्हाइड्स दी कॉमन पॅसेज वे टू दी फूड अँड ड्रिंक. ओके, तर याचे जे मसल्स आहेत कॉन्स्ट्रिक्टर मसल्स प्रेझेंट इन द फॅरिंग्स पुश द फूड डाऊन टू दी इसोफॅगस. हे कॉन्स्ट्रिक्टर्स मसल्स असतात, त्याच्यामुळे काय डायजेस्टिव्ह फंक्शन्समध्ये त्याचा रोल आहे. डायजेस्टिव्ह फंक्शन्स. ओके, कॉन्स्ट्रिक्टर मसल्समुळे काय होतं की जे फूड आहे ते इसोफॅगसमध्ये पुश केलं जातं. सेकंड फंक्शन आहे रेस्पिरेटरी फंक्शन. फॅरिंग्स प्रोव्हाइड्स दी पॅसेज वे फॉर एअर. जसं फूडसाठी पॅसेज वे आहे फॅरिंग्सचा, तर सेम एअरसाठी पण फॅरिंग्स हा पॅसेज प्रोव्हाइड करतो. आणि जेव्हा when air enters from the nasal cavity it passes to the nasopharynx and oropharynx. Okay, the failure of the pharynx may lead to respiratory problem. जेव्हा फॅरिंग्सचं फंक्शन हे फेल होतं तेव्हा काय होतं, रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स. आपल्याला माहिती आहे की अन्नाचा जे आपला जो फूड पाईप आहे किंवा जे आपण एअर पाईप आहे तिथे जेव्हा अन्न कण अडकतो तेव्हा आपल्याला वेगवेगळे प्रॉब्लेम्स रेस्पिरेटरीसाठी प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. तर हे रेस्पिरेटरी फंक्शन पण परफॉर्म करतं. तिसरं आहे अदर फंक्शन्समध्ये टेस्ट. टेस्टमध्ये ॲडिशनल फंक्शन आहे फॅरिंग्सचं. काही ऑलफॅक्टरी नर्व्स असतात त्याच्यामध्ये, नर्व एंडिंग्स फॉर दी टेस्ट. देन सेकंड इज हिअरिंग. हिअरिंगमध्ये काय ऐकण्यामध्ये पण ही फॅरिंग्स हेल्पफुल असतं. जसं 2 इस्टेचियन ट्यूब्स दॅट ओपन इन टू दी नॅझोफॅरिंग्स हेल्प्स बॅलन्स दी इंटरनल इयर प्रेशर. ओके, इस्टेचियन ट्यूब्स असतात तर कुठे ओपन होतात ते नॅझोफॅरिंग्समध्ये, आणि हे नॅझोफॅरिंग्समध्ये ओपनिंग असते ते कशामध्ये हेल्प करतात, विच हेल्प बॅलन्स द इंटरनल इयर प्रेशर. दस फॅरिंग्स प्लेज अ रोल इन दी हिअरिंग. हिअरिंगमध्ये अशा प्रकारे फॅरिंग्स हा रोल प्ले करतो. नेक्स्ट फंक्शन आहे प्रोटेक्शन. प्रोटेक्शन, फॅरिंग्स प्लेज अ रोल इन प्रोव्हाइडिंग प्रोटेक्शन फ्रॉम इन्फेक्शन्स. इन्फेक्शन होण्यापासून फॅरिंग्स आपल्याला प्रोटेक्ट करतं. कशा प्रकारे, टॉन्सिल्स असतात फॅरिंग्समध्ये. काय असतात, द टॉन्सिल्स, दॅट इज टॉन्सिल्स काय असतं आपण लिम्फॅटिक सिस्टीममध्ये शिकलो आहे. तर टॉन्सिल्स काय असतं, इट इज अ कलेक्शन ऑफ लिम्फॅटिक टिश्यू अँड विच रिलीज दी अँटीबॉडीज. अँटीबॉडीज हे टॉन्सिल्स काय करतात, रिलीज करतात. केव्हा रिलीज होतील, इन रिस्पॉन्स टू दी फॉरेन सबस्टन्स. म्हणजे जेव्हा वाटतंय की एखादा फॉरेन सबस्टन्स अटॅक करतोय तर तेव्हा टॉन्सिल्स काय करतात, अँटीबॉडीज रिलीज करतात आणि आपलं डिफेन्स सिस्टीम जी आहे ती ॲक्टिवेट होते. नेक्स्ट फंक्शन आहे स्पीच. स्पीचमध्ये द फॅरिंग्स प्रोव्हाइड रेझोनेटिंग चेंबर फॉर दी साऊंड. साऊंडसाठी रेझोनेटिंग चेंबर प्रोव्हाइड करतं. त्याच्यामुळे काय होतं की व्हॉईस प्रोडक्शनमध्ये फॅरिंग्स हेल्पफुल असतं. ओके, एअर कंडिशनिंग हे पण एक अदर फंक्शन्समध्ये आपण कन्सिडर करू शकतो. फॅरिंग्स काय करतं, फॅरिंग्स ह्युमिडिफाईज अँड वॉर्म दी इन्स्पायर्ड एअर. ह्युमिडिफाय करतं, जे आपण एअर इन्स्पायर्ड केलेलं आहे त्याचं ह्युमिडिफिकेशन आणि त्यांना वॉर्म करण्याचं काम हे फॅरिंग्स करत असतं.
ओके, तर हे वेगवेगळे फॅरिंक्सचे फंक्शन्स आहेत. नेक्स्ट ऑर्गन आपला लॅरिंक्स. ओके, लॅरिंक्सलाच आपण काय म्हणतो, व्हॉइस बॉक्स. लॅरिंक्स इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ व्हॉइस बॉक्स. व्हॉइस बॉक्स का म्हणतात, आपल्याला माहिती आहे की जे साऊंड प्रोडक्शन आहे, जनरली साऊंड प्रोडक्शन कुठून होतं, लॅरिंक्समधूनच होत असतं, म्हणून त्याला आपण व्हॉइस बॉक्स असंही म्हणतो. तर व्हॉइस बॉक्स किंवा त्याला अजून वेगळं नाव आहे ॲडम्स ॲपल असं पण म्हटलं जातं. अदर नेम आहे ॲडम्स ॲपल ऑर व्हॉइस बॉक्स असं आपण त्याला म्हणतो. तर इट एक्सटेंड्स फ्रॉम सर्वायकल व्हर्टिब्रा 3 to 4. जे सर्वायकल व्हर्टिब्रा आहेत 3 नंबरचा 3 to 4 इथून तो लॅरिंग्स एक्सटेंड होतो. म्हणजे सर्वायकल व्हर्टिब्रा 3rd सर्वायकल व्हर्टिब्रा आणि 4th सर्वायकल व्हर्टिब्रा एवढा तो लॅरिंग्स स्प्रेड झालेला आहे. ओके, इन फ्रंट ऑफ द लॅरिंगोफॅरिंक्स. हा लॅरिंग्स कुठे असतो, लॅरिंगोफॅरिंक्सचा फ्रंट साईडला. ओके, अँड इट कनेक्ट्स द लॅरिंगोफॅरिंक्स विथ द ट्रॅकिया. हा लॅरिंगोफॅरिंक्सला कनेक्ट झालेला आहे. इट कनेक्ट्स द लॅरिंगोफॅरिंक्स विथ द ट्रॅकिया. ट्रॅकिया आणि लॅरिंगोफॅरिंक्सच्या सोबत तो लॅरिंग्स कनेक्ट झालेला असतो. ओके, तर याचे वेगवेगळे फंक्शन्स. याला व्हॉइस बॉक्स का म्हणतात, आपल्याला माहिती आहे की लॅरिंग्समध्ये काय असतात, काय व्होकल कॉर्ड्स असतात. तर त्या व्होकल कॉर्ड्सच्या हेल्पने साऊंड प्रोडक्शन हे होत असतं. तर हे लॅरिंग्स जे आहेत त्याची इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारला जातो. काही कार्टिलेजने बनलेलं असतं. ओके, द वॉल ऑफ द लॅरिंग्स इज कंपोज्ड ऑफ दी 9 डिफरंट पीसेस ऑफ द कार्टिलेज. 9 वेगवेगळ्या कार्टिलेजच्या पीसेसने हे वॉल लॅरिंग्सची कंपोज झालेली आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे थायरॉइड कार्टिलेज. कुठले एक्झाममध्ये विचारलं जातं हा क्वेश्चन की राईट डाऊन द कार्टिलेज ऑफ लॅरिंग्स. लॅरिंग्सचे कार्टिलेज हा क्वेश्चन एक्झाममध्ये विचारला जातो. तर फर्स्ट काय आहे, थायरॉइड कार्टिलेज. पहिला कार्टिलेज कुठला आहे, थायरॉइड कार्टिलेज हा 1 असतो. सेकंड आहे इपिग्लॉटिस 1 असतो. तिसरा आहे क्रिकॉइड 1. ॲरेटनॉइड 2 असतात. ॲरेटनॉइड कार्टिलेज हे 2 असतात. देन कॉर्निक्युलेट 2 असतात. क्युनिफॉर्म 2 असतात. ओके, तर असे टोटल 9 कार्टिलेज असतात लॅरिंग्समध्ये. थायरॉइड कार्टिलेज 1, इपिग्लॉटिस 1, क्रिकॉइड 1, ॲरेटिनॉइड 2, कॉर्निक्युलेट 2, क्युनिफॉर्म 2. असे टोटल 9 कार्टिलेज असतात. ऑल द 9 कार्टिलेजेस आर कनेक्टेड टू वन अदर बाय द इंट्रिन्सिक मसल्स ऑफ द लॅरिंग्स अँड टू अदर स्ट्रक्चर्स बाय एक्स्ट्रिन्सिक मसल. लॅरिंग्सचे जे हे सगळं कार्टिलेज कशाने कनेक्ट असतात, एकमेकांना कनेक्टेड असतात. ते जे इंट्रिन्सिक मसल्स आहेत लॅरिंग्सचे, त्या इंट्रिन्सिक मसल्सने ते एकमेकांशी कनेक्ट असतात हे 9 कार्टिलेज. आणि बाहेरच्या साईडला एक्स्ट्रिन्सिक मसल्स असतील तर त्या एक्स्ट्रिन्सिक मसल्सने ते बाहेरचे जे स्ट्रक्चर्स आहेत त्याच्याशी ते कनेक्ट होतात. ओके, तर थायरॉइड कार्टिलेज जे आहे, थायरॉइड कार्टिलेज इज फॉर्म बाय द 2 फ्लॅट पीसेस ऑफ हायलाइन कार्टिलेज. थायरॉइड कार्टिलेज कसा तयार होतो, 2 फ्लॅट पीसेस आहेत हायलाइन कार्टिलेजचे, त्याच्याने हा थायरॉइड कार्टिलेज हा बनलेला असतो. ओके, अँड दिस पीसेस फ्यूज टुगेदर अँटेरियरली टू फॉर्म दी लॅरेंजियल प्रोमिनन्स अँड पॉप्युलरली नोन ॲज दी ॲडम्स ॲपल. हे जे 2 पीसेस आहेत ते पुढच्या साईडला फ्यूज होतात आणि काय तयार करतात, ते फॉर्म दी लॅरेंजियल प्रॉमिनन्स. लॅरेंजचं एक प्रॉमिनन्स असं कंठ फुटतो बऱ्याच जणांना, तर तो पुढच्या साईडला जो एक्सटेरियर ग्रोथ झालेली असते त्याला काय म्हणतात, लॅरेंजियल प्रॉमिनन्स असं आपण म्हणू शकतो. आणि पॉप्युलरली नोन ॲज ॲडम्स ॲपल. त्याच्यामुळे त्याला काय म्हणतात, ॲडम्स ॲपल असं म्हटलं जातं. प्युबर्टीनंतर बऱ्याच जणांना काय होतं, स्पेशली मेलमध्ये काय होतं की एक्सटेन्सिव्ह ग्रोथ होते. त्या लॅरिंग्सची एक्स्ट्रा ग्रोथ होते आणि बाहेरच्या साईडला ते असं बाहेर निघाल्यासारखं दिसतं, म्हणून त्याला काय म्हटलेलं आहे, ॲडम्स ॲपल. ओके, इट इज प्रेझेंट इन बोथ सेक्सेस. दोन्ही म्हणजे मेलमध्ये पण असतं तर फिमेलमध्ये पण असतं. पण याची जी ग्रोथ आहे मेल्समध्ये याची जी ग्रोथ आहे प्युबर्टीमध्ये
प्युबर्टीच्या वेळेस, तेव्हा काय होतं की ह्या पार्टची ग्रोथ जी आहे ती एक्सटेन्सिवली होते मेल्समध्ये, आणि म्हणून मग तो बाहेर असा स्ट्रक्चर आपल्याला दिसतं मेल्समध्ये. कशामुळे होतं? ड्यू टू दी इन्फ्लुएन्स ऑफ दी मेल सेक्स हार्मोन्स. मेल सेक्स हार्मोन्समुळे त्याची एक्स्ट्रा ग्रोथ होते, एक्सटेन्सिवली ग्रोथ होते, म्हणून त्याला ॲडम्स ॲपल असं पण म्हटलं जातं. नेक्स्ट कार्टिलेज आहे इपिग्लॉटिस. इपिग्लॉटिस इज अ लिफ शेप ऑर्गन मेड अप ऑफ फायब्रो इलास्टिक कार्टिलेज. फायब्रो इलास्टिक कार्टिलेजने हा लिप शेप ऑर्गन म्हणजे इपिग्लॉटिस आहे, विच इज कवर्ड विथ दी स्ट्रॅटिफाईड स्क्वॅमस इपिथिलियम. आणि कशाने कवर्ड झालेला आहे? स्ट्रॅटिफाईड स्क्वॅमस इपिथिलियमने. ओके. अँड इन्फेरियरली इट इज अटॅच टू दी अँटेरियर पोर्शन ऑफ थायरॉइड कार्टिलेज अँड हायर्ड बोन. इन्फेरियरली म्हणजे खालच्या साईडला कुठे अटॅच झालेला आहे तो? थायरॉइड कार्टिलेजच्या अँटेरियर पोर्शनला, आणि जो हायर्ड बोन आहे त्याला तो अटॅच झालेला असतो खालच्या साईडला. अँड सुपेरियरली वरच्या साईडला इट इज अनअटॅच. सुपेरियरली म्हणजे वरच्या साईडला तो कुणालाच अटॅच नसतो. ओके. सो इट ॲक्ट्स ॲज अ लीड म्हणून काम करतं. हे जे इपिग्लॉटिस आहे लीड म्हणून काम करतं. अँड क्लोजेस दी लॅरिंग्स ड्युरिंग स्वॅलोविंग ऑफ दी फूड. आपण जेव्हा फूड स्वॅलो करतो तेव्हा तो काय होतो? क्लोज होतो. ऑर ड्रिंक, आपण जेव्हा फूड किंवा ड्रिंक करतो तेव्हा काय होतं की हा इपिग्लॉटिस क्लोज होतो. नेक्स्ट आहे क्रिकॉइड कार्टिलेज. क्रिकॉइड कार्टिलेज जो आहे तो रिंग शेप हायलाइन कार्टिलेज आहे. क्रिकॉइड कार्टिलेज इज अ रिंग शेप हायलाइन कार्टिलेज and it is joined with the first cartilage of trachea by the cricotracheal ligament. cricotracheal ligament ने हा join असतो with the thyroid cartilage by the cricothyroid ligament. Okay. And it is covered with ciliated columnar epithelium. हा जो कार्टिलेज आहे हा कशाने कवर्ड आहे? सिलिएटेड कॉलमनार इपिथेलियमने. ओके. सो next cartilage is arytenoid cartilage. Arytenoid cartilage is the two arytenoid cartilage असतात are the triangular shape hyaline cartilage. arytenoid cartilage चा शेप कसा असतो? ट्रायंग्युलर. and that are positioned at the top of the cricoid cartilage. cricoid cartilage च्या टॉपला हा असतो. and दे फॉर्म दी पोस्टिरियर वॉल ऑफ दी लॅरिंग्स. ते काय तयार करतात? पोस्टिरियर वॉल, लॅरिंग्सची पोस्टिरियर वॉल ते तयार करतात. अँड दे आर कवर्ड विथ दी सिलिएटेड कॉलमनार इपिथिलियम. ते कशाने कवर्ड आहे? सिलिएटेड कॉलमनार इपिथिलियमने ते कवर्ड असतात. अँड दे प्रोव्हाइड दी अटॅचमेंट टू दी होकल फोल्ड्स. जे होकल कॉर्ड्स आहेत त्यांना ते अटॅचमेंट प्रोव्हाइड करतात. ओके. ॲरिटनॉइड कार्टिलेज इन्फ्लुएन्स दी चेंज इन पोजिशन अँड टेन्शन ऑफ दी ट्रू होकल कॉर्ड्स. ॲरिटनॉइड कार्टिलेज काय करतात? इन्फ्लुएन्स दी चेंज इन पोजिशन अँड टेन्शन ऑफ दी ट्रू होकल कॉर्ड्स. होकल कॉर्ड्सला ॲरिटनॉइड कार्टिलेज इन्फ्लुएन्स करतात चेंज इन पोजिशन अँड टेन्शन. ओके. नेक्स्ट आहे कॉर्निक्युलेट कार्टिलेज. दीज आर दी कोनिकल शेप टू स्मॉल इलास्टिक कार्टिलेजेस प्रेझेंट ॲट दी अपायसेस ऑफ दी ॲरेटनॉइड कार्टिलेज. ॲरेटनॉइड कार्टिलेजच्या अपेक्सला हे कार्टिलेज प्रेझेंट असतात. नेक्स्ट कार्टिलेज आहे कॉर्निक्युलेट. हे दोन असतात. ओके. क्युनिफॉर्म कार्टिलेज इज ऑल्सो टू इन नंबर्स अँड दीज आर दी क्लब शेप टू फायब्रो इलास्टिक कार्टिलेज. फायब्रो इलास्टिक कार्टिलेज आहेत हे विच इज प्रेझेंट ऑन द अँटेरियर साईड ऑफ दी कॉर्निक्युलेट कार्टिलेज. कॉर्निक्युलेटच्या अँटेरियर साईडला ते प्रेझेंट असतात. and they provide support to the vocal folds and epiglottis. epiglottis यांना vocal cords आणि epiglottisला सपोर्ट प्रोव्हाइड करतात युनिफॉर्म कार्टिलेज. ओके. तर हे व्हॉइस प्रोडक्शन इम्पॉर्टंट फंक्शन लॅरिंग्सचं आहे. तर फंक्शन्स बघू आपण लॅरिंग्सचे. फंक्शन्स ऑफ दी लॅरिंग्स. त्याच्यामध्ये फंक्शन्समध्ये मेन फंक्शन काय आहे? साऊंड प्रोडक्शन. ओके. लॅरिंग्स प्लेज अ व्हायटर रोल इन दी प्रोडक्शन ऑफ साऊंड. त्याच्यामध्ये मेन रोल आहे लॅरिंग्सचा साऊंड प्रोडक्शनमध्ये. मेल्समध्ये काय होतं? इन द मेल्स ॲट प्युबर्टी द व्होकल कॉर्ड्स बिकम एनलार्ज अँड थिक अँड दिस इज द रिझन वाय मेल्स हॅव
लोअर साऊंड पिच दॅन फिमेल्स. मेल्सचा साऊंड लोअर आणि फिमेलपेक्षा जाड आवाज असतो मेल्सचा. त्याचं कारण काय आहे की जेव्हा प्युबर्टी येते तेव्हा व्होकल कॉर्ड्स काय होतात, मोठे होतात, एनलार्ज होतात आणि थिक होतात. ओके. सेकंड आहे व्हॉइस किंवा स्पीच. साऊंड प्रोडक्शन, व्हॉइस किंवा स्पीच. द साऊंड प्रोड्यूस बाय व्होकल कॉर्ड्स इज रीच बाय द टंग, चीक अँड लिप्स रिझल्टिंग इन स्पीच. आपण जेव्हा बोलतो तेव्हा ते टंगला ते आदळतात आणि स्पीच म्हणजे आपण बोलू शकतो, व्हॉइस प्रोडक्शन हे होतं. नेक्स्ट फंक्शन काय आहे, प्रोटेक्शन ऑफ ब्रॉन्काय अँड लंग्स. ब्रॉन्काय आणि लंग्सचं प्रोटेक्शन करणं हे पुढचं फंक्शन आहे लॅरिंक्सचं. नंतर नेक्स्ट फंक्शन आहे क्लिन्झिंग. क्लिन्झिंग करतं, म्युकस असतं त्याच्यामध्ये, तर क्लिन्झिंगचं काम करतं. नेक्स्ट आहे कंडिशनिंग ऑफ द एअर. एअर कंडिशनिंग करणं. एअर ट्रॅव्हल थ्रू द रेस्पिरेटरी पॅसेज. इट्स टेम्परेचर अँड मॉइश्चर कंटेंट चेंजेस टू मेंटेन दी होमिओस्टॅसिस. तर हे लॅरिंक्सचं इम्पॉर्टंट फंक्शन. लॅरिंक्सवर बरेचसे एक्झाममध्ये क्वेश्चन्स हे विचारलेले असतात. जास्त करून त्याचे जे कार्टिलेज आहेत ते इम्पॉर्टंट आहेत आणि त्याचे जे नाव आहेत, त्याचे जे अदर नेम्स आहेत, जसं त्याला व्हॉइस बॉक्स म्हणतात आणि दुसरं नाव काय आहे, ॲडम्स ॲपल असं पण म्हटलं जातं. ॲडम्स ॲपल का म्हणतात, व्हॉइस बॉक्स का म्हणतात, हे आपण बघितलं. ओके. तर लॅरिंक्स इम्पॉर्टंट आहे. त्याची कार्टिलेज लक्षात ठेवायची. कार्टिलेज हे एक्झाममध्ये म्हणजे MCQs टाईपमध्ये बऱ्याच वेळेस विचारलं जाण्याची शक्यता असते. कुठले कुठले कार्टिलेज आहेत लॅरिंक्समध्ये. ओके. तर आज आपण 2 ऑर्गन्स बघितले रेस्पिरेटरी सिस्टीमचे, फॅरिंक्स आणि लॅरिंक्स. दोन्ही इम्पॉर्टंट आहेत. तर त्याच्यावर बरेचसे क्वेश्चन्स हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. त्याचे वेगवेगळे पार्ट्स बघितले आपण फॅरिंक्सचे, तर त्याचे पण विचारलं जाऊ शकतं. एक्झॅक्ट ॲनाटॉमिकल पोझिशनवर क्वेश्चन्स हे MCQs असतील तर त्याच्यावर क्वेश्चन्स हे विचारले जाण्याची शक्यता असते. ओके. बाय. टेक केअर.